अस्सलाम वालेकुम बच्चों। हमारी मराठी की किताब में अक्षर बाग के बाद पहली एक कविता दी हुई है, आनंदाने नाचूया। चला तर मग आज आपण ही कविता शिकूया। आनंदाने आपण ही कविता ताला सुरात गाऊया। आधी बघा बरं, या चित्रात तुम्हाला काय काय दिसत आहे ना? काही मुलं हात धरून खेळत आहेत, मुली आहे, दोन मुली आहेत, दोन मुलं आहेत, फुलपाखरू दिसत आहेत, फुलावर बसलेले है ना, झाड आहे एक मोठासा, निळा निळा आकाश दिसत आहे। असा आसपासचा वातावरण एकदम आनंदायी दिसत आहे, म्हणून मुलंही आनंदात नाचत आहेत, खेळत आहेत है ना। चला, ही कविता खूपच सुंदर छान आहे, आपण कविता गाऊया। तुम्ही पण माझ्या पाठीमागे गायचं बरं का। ऐका आणि वाचा। चला गड्यांनो खेळूया, चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया। चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया। बाग चिमुकली, फुले उमलली, सुंदर फुलली। बाग चिमुकली, फुले उमलली, सुंदर फुलली। फुलांसारखे होऊया, फुलाभोवती नाचूया। फुलांसारखे होऊया, फुलांभोवती नाचूया। फुलाभोवती भुंगे फिरती, गाणी गाती। फुलाभोवती भुंगे फिरती, गाणी गाती। तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया। तसेच आपण गाऊया, ताल धरोनी नाचूया। आभाळाचे तऱ्हे तऱ्हेचे रंग मजेचे। आभाळाचे तऱ्हे तऱ्हेचे रंग मजेचे। चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया। चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया। तर मुलांनो, आवडली ना कविता? कविता ही लिहिली आहे के.नाल. खेळे यांनी ही कविता लिहिली आहे। खूपच सुंदर आहे। तुम्हालाही आवडली ना? हां, आता तुम्ही ही कविता पाठ करायची आहे बरं का।